आता आपण कातळदरा ट्रेकच्या एंट्री पॉईंटला आलो आहोत. तुम्ही पाहत असा आपण आता इथं गाडी पार्किंग केलेली आहे. आपल्याला आता ते छोटंसं झोपडी दिसते तिथनं आपल्याला खाली उतरायचं आहे. कातळधर धबधब्याला जाण्यासाठी तुम्ही लोणावळा रेल्वे स्टेशनवरून डेलाच ॲडव्हेंचरचा रस्ता पकडू शकता. आता आपण इथे एंट्री पॉईंटला आलो आहोत. हे तुम्हाला 2 आंब्याची झाड दिसत असेल. इथं आता त्यांनी बोर्ड पण लावलेला आहे. आता इथनं आपल्याला खाली कातळदऱ्यासाठी खाली जायचं आहे. इथं तुम्हाला नाश्त्यासाठी छोटीशी बस काय राव करत आहे जाऊन दे. तेवढेच आपण इथं ट्रेक चालू करणार आहोत. लक्षात ठेवा ही 2 आंब्याची झाडं. हा इथं रिबन पण बांधलेली आहे. कपडा पण बांधलेला आहे इथं. आपल्या इथं आता इथून पुढे 4 किलोमीटरची ट्रेक आहे आपली. एकदम खाली जायचं आपल्याला उतरायचं इथनं. खाली आलो ना तर तुम्हाला इथं रिबन दिसतं झाडाला बांधलेल्या. त्याच रोडने आपल्याला जायचं आहे. तुम्हाला ठिकठिकाणी रिबन बांधलेले दिसतात. अरे बाप आपल्याला अशा पॅटर्न जपून चालायचं. चला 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 आता आपल्याला झाडीतून जायचंय. इथं आपला ऍक्च्युअल थ्रिल चालू होणार आहे. काय नाही फक्त त्या झुडपातनं बसायचं व्हिडिओ काढायचा. असे जंगल पुढे जंगलात आता बिबट्या आपल्याला सगळं दिसणार आहे. हे व्हिडिओग्राफर आपल्याला व्हिडिओ मध्ये दिसत आहेत. पडणार आहे आता बहुतेक व्हिडिओ काढताना. तुम्ही पाहतच असाल सूर्याचा एक किरण नाहीये. एक किरण हे यार असं नका बोलू. शुभ बोला रे शुभ बोला. माझ्यासाठी थांबा रे मला सोडू नका जाऊ. पाऊस चालू आहे तरी पावसात मी मोबाईलने व्लॉग चालू आहे आमचा. इकडून खाली आहे का बघत असेल. खूपच स्टीफ रस्ता आहे एकदम खाली. एकदम इथनं जपून जावा. आणि तुम्हाला मुळे बिळ पकडायला आहेत त्यामुळे एवढं काही भ्यायचं कारण नाही. चला मला खूप ठिकाणी पडलेले झाड दिसेल. जरा जपून इथनं एकाला तिथं लागलं आहे हाताला. पाहतोय आपलं पाणी वाहतंय एकदम. पाऊस थोडा वाढला होता तेव्हा पाणी वाहायला सुरुवात झाली आहे रस्त्याने. तुम्ही खाली बघत असाल किती खोल आहे. तर आपल्याला जायचंय पुढं. तुम्ही नैसर्गिक सौंदर्य पाहत असाल. जरा नीट तर पडायची थोडी भीती आहे. माझ्यासाठी ठिकठिकाणी आपल्याला नाश्त्यासाठी चहा पाण्यासाठी दिसत आहे. आधी एवढं इथं व्यवस्था नव्हती पण आता गावकऱ्यांनी बहुतेक इथं टाकलेले. एवढ्या आतमध्ये येऊन सुद्धा आपल्याला एक झोपडी दिसते. चहा वगैरे मिळेल आपल्याला. हां पुन्हा आपल्याला झाड एक ओलांड काय मराठी शब्द पण आहे ना ओलांडायचे. हां
हे झाड आपल्याला ओलांडायचे. चलणार रे? नाही फोटो नाही काढायचे, फोटो नाही काढायचे आम्हाला, आमचं व्लॉग चालू आहे. हे पकड पकड हे. इथं तुम्हाला दिसत असेल बाटल्या, रिबन अशा झाडाला लावलेले आहेत. म्हणजे तुम्हाला रस्ता शोधण्यासाठी कठीण नाही जाणार. आणि जास्त करून विकेंडला म्हणजे विकेंडला बाकीचे ग्रुप्स पण तुम्हाला गावतील. शक्यतो वीकडेजला तुम्ही करू नका ट्रेकिंग. करके पाण्यात जंगलात नाही, देवकुंडला लय गोरे झालतो आपण. तो गोरेपणा एक दिवस टिकला. चाल लवकर वरती. खूपच एक्साइटमेंट. 2 धारा दिसत आहे आपल्या कातळ धार. हे सरक बाजूला सरक. झालं का? अरे भाई बाबा काय जबरदस्त. इथनं आपल्याला जायचंय. काय जबरदस्त व्ह्यू आहे, तुम्ही पहा. ही शपथ. इथं खोली, इथं बहुतेक खाली जायचं आपल्याला. अरे भाई मी व्ह्यूज पहा फक्त इथला. आता तर मी इथनं हालतच नसतोय 1-2 तास. अरे भाऊ आता मस्त वारा सुटलेला आहे, त्यामुळे माझा मोबाईलचा डिस्प्ले जाणार आहे बहुतेक असं वाटायला लागलेलं आहे. फोटो वारा आहे तुम्ही पाहत नसाल.